फिल्म बनवणाऱ्यासाठी सगळ्यात पहिलं जर असतं तो व्यावसायिक गणित असतं की आपण पैसे घालतो आपल्या आनंदासाठी आपण करतो पण तरीसुद्धा घातलेले पैसे तरी किमान मिळावेत ही अपेक्षा असते. पण मला तुझ्या बाबतीमध्ये जे जाणवतं की तशी तुझी काही फिल्मी बॅकग्राऊंड नाही आणि तितकी अक्कल पण नाही माझ्यात, तो आधी मी नाही करत विचार. तर हे सिनेमाचं म्हणजे खूळ तुझ्या डोक्यामध्ये आलं कसं? मी असं म्हणजे तुझ्याबद्दल वाचताना की तू बहुतेक महिने प्यार किया काहीतरी 72-76 वेळा बघितला होतास, लागदी 2-4 वर्षाचा असताना. हो, तर हे म्हणजे तेव्हापासूनच बाळाचे पाय दिसायला लागले होते पाळण्यात की इतका सिनेमा बघतोय म्हणजे सिनेमात जाणार. तर हे आलं कसं इतकं म्हणजे सिनेमा तुझी पहिली फिल्म 18-19 वर्षी तू केली होतीस, बरोबर? कसं झालं हे सगळं? ह्याची ऍक्च्युली खूप इंटरेस्टिंग स्टोरी आहे. ते तुम्ही म्हणताय ती गोष्ट खरी आहे. माझे आई वडील मला हे सांगतात की तेव्हा VCR घेतलेला आणि मैंने प्यार कियाची ती VHS कसेट होती, तर मी अपॅरेंटली 74 times ती बघून खराब करून टाकला VCR आणि कसेट. पण मी फक्त हॅपी पार्ट्स बघायचो, जे स्टार्टिंगचा जो फर्स्ट हाफ आहे ना ते नंतर काय ते सिरियस झालं की मग मी बंद करून, असं मला ते सांगतात. पण नाही, ऍक्च्युली मी माझी आई मला खूप मराठी नाटकं बघायला न्यायची, मराठी स्टोरीजचे ऑडिओ कसेट्स आणून द्यायची, आजीच्या गोष्टी, शिवाजीच्या गोष्टी. आणि मला ॲक्च्युली लहानपणी ॲक्टर व्हायचं होतं. मी मिठीबाई कॉलेज पण जॉईन केलं इंटर कॉलेजेट थिएटरचा करायला, एकांकिका स्पर्धांमध्ये भाग घ्यायला. तर खूप क्लिअर होतं ॲक्च्युली ती एक ट्रॅजेक्टरी. आणि मग दोन गोष्टी झाल्या, एक तर हळूहळू कळायला लागलं की आपल्याला काय हे काय जमणार नाही आहे. म्हणजे बाय द टाइम आय वॉज 17 मला ते जाणवलं, 17-18 की हे काय ॲक्टिंग वगैरे काय आपल्याला जमणार नाही आहे. आणि निशिकांत कामत जे दिग्दर्शक आहेत ते माझ्या आयुष्यात आले, कारण ते आम्हाला मिठीबाईमध्ये ॲक्च्युली डोंबिवली फास्ट त्यांची फिल्म तेव्हा आली पण नव्हती, त्यांनी बनवलेली पण ती रिलीज झाली नव्हती. तर ते आले कॉलेजमध्ये एकांकिका डायरेक्ट करायला आणि त्यांच्या एका सजेशननी, एका स्टेटमेंटनी माझं आयुष्य तुम्ही म्हणू शकता की चेंज केलं. ते मला चंकी म्हणायचे, मला कॉलेजमध्ये माझं नाव चंकी, ते म्हणजे चंकी सिटी ऑफ गॉड नावाची फिल्म बघ. आपल्याकडे जितके डिरेक्टर्स आहेत ना त्या सगळ्यांनी त्या डिरेक्टरच्या घरी जाऊन यु नो बसलं पाहिजे की बाबा आम्हाला शिकव. तर एक ब्राझिलियन फिल्म आहे सिटी ऑफ गॉड, तर ती मी पाहिली ती फिल्म आणि माझं असं सगळं डोक्यात एक्सप्लोजन झालं की अच्छा, बॉलिवूड आणि हॉलिवूड आणि आपलं जे काही थिएटर आहे, आपला सिनेमा आहे, ते सोडून बाहेरही काम होत आहे आणि अशा प्रकारचं काम होत आहे वेगवेगळ्या देशांमध्ये. अच्छा, अशा पण स्टोरीज मांडल्या जाऊ शकतात आणि ते एक अख्खं वर्ल्ड माझ्यासाठी उघडलं. आणि मग मी खूप वर्ल्ड सिनेमा बघायला लागलो आणि मला जाणवलं की दिस इज अ वे टू ट्रॅव्हल विदाऊट ट्रॅव्हलिंग, की वेगवेगळ्या संस्कृती, वेगवेगळ्या समाजात काय होतं आहे ते आपल्याला समजून घेण्याचा हा एक सिनेमा एक मीडियम आहे. तर तिकडे ऍक्च्युली मी ठरवलं, तेव्हा मला ते झालं 18-19 वर्षाचं असताना की आता मला फिल्म्स बनवायच्या. त्यावेळेला म्हणजे आता ही किती 2008-09 ची वगैरे? नाही, ही 2005-06 गोष्ट. मग त्यावेळेला इंटरनॅशनल सिनेमा बघायला मिळणं, त्यातला चांगला कुठला वाईट कुठला कोणता बघितला पाहिजे हे तुला कोण सांगत होतं? करेक्ट. तर ह्याचं पण एक इंटरेस्टिंग ट्रॅजेक्टरी आहे, कारण तेव्हा झालेलं असं इंटरनेट आलेलं, माझ्या आईनी लोन काढून 9th मी असताना कम्प्युटर घ्यायला लावला. आमची ॲक्च्युली परिस्थिती खूप चांगली नव्हती. तुझ्या आई बाबा काय करायचे? माझी आई रेल्वेत काम करायची, आता ती रिटायर्ड आहे. आणि माझ्या वडिलांचा बिझनेस होता स्वतःचा, गारमेंटमध्ये होते ते. तर आईनी तेव्हा कारण की लोन घेऊन आपण काही झालं तरी मुलांसाठी कम्प्युटर हा घेतलाच पाहिजे, तर ते इंटरनेट थोडंफार आलेलं यु नो यूज करायला. आणि तेव्हा ना खूप DVD लायब्ररीज आलेल्या मुंबईमध्ये की तुम्ही 100 rupees द्या, तर ते लिगल होतं इलिगल होतं मला अजून माहीत नाही आहे, ते सगळ्या फॉरेनच्या DVDs त्यांनी सिनेमाच्या. तर 100 rupees तुम्ही भाड्यावर घेऊ शकता, जसं आपण व्हिडिओ कसेट भाड्यावर घ्यायचो. तर तसं ते सगळं झालं की मग अच्छा आहे, आपल्या लोखंडवाल्यात बँड्रायत आहे तर चला DVDs. आणि तेव्हा मी बालाजीत कामाला लागलेलो ॲज अ असिस्टंट रायटर. तुझं ग्रॅज्युएशन झालं होतं का? नाही, मी कॉलेजमध्येच होतो सगळं करत असताना. तर तिकडनं पैसे यायचे तिथं काय त्यांच्या त्या सिरियल्स सिरियल केवाल्या केवाल्या एक सिरियल लिहिलेली मी, क्या होगा निम्मोगा नावाची. असिस्टंट रायटर होतो तेव्हा मी. पण मी सांगतो तेव्हा जे काही पैसे मला मिळायचे मी सगळे त्याच्यात इन्व्हेस्ट करायचो DVDs. आणि तिकडे मला खूप माझे गुरु लोक भेटले बालाजीमध्ये, यु नो, कारण तिकडे NSDतली लोक होती, तिकडे यु नो गुजरातमध्ये बरोडामध्ये थिएटर करणारी लोक होते. आणि त्यांनी मला खूप त्यांनी मला सांगितलं एलकुंचवार वाच, तेंडुलकर वाच,
किंवा हे यु नो हे फॉरेनचे फिल्म्स बघ, तर मला ऍक्च्युली तिकडे मी एक वर्ष होतो पण मला तिकडे खूप शिकायला मिळालं. आणि त्यानंतर मग मी आय थिंक थोडा वेळ यूटीव्ही मध्ये काम केलं, अगेन कॉलेजमध्ये असतानाच. आणि त्यानंतर मग मी आजपर्यंत लकीली कुठे यु नो काम करायची वेळ आली नाही, काम देण्याच्याच भूमिकेत गेले नाही इतकं पण नाही पण हो. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.